Hello, my dear students. Today I want to learn here not only but also both and as well as either or use which sides. Okay. Give me a हाँ निखिल निरपने गुड आफ्टरनून एवरीबडी आई मिस्टर शिव कुमार सर वंस अगेन टुडे आई हैव स्टूड हियर टू गाइड यू रिगार्डिंग मोस्ट इंपॉर्टेंट इंग्लिश ग्रामर टॉपिक दैट इज यूज नॉट ओनली बट ऑल्सो बोथ एंड आइदर और एज वेल एज यूज बिसाइड्स सो लिसन मी प्लीज I'll explain you all these topics within 10 or 15 minutes. So please adjust me. Let us see. My dear student, given sentences here like this. See. Example of noun. We want to understand example of noun. So Raj works hard, Geeta works hard. It is the given example. And in this sentence, we want to add, we want to make not only but also both and either or besides as well as. तो एक बाम पांच काम खल्लास ये हमारी स्ट्रेटेजी है ओके तो नॉट ओनली बट ऑल्सो करना है देखो ये राज N1 है तो राज जैसा N1 इधर कौन है गीता और वर्क सार सिमिलर पार्ट दो बार आ गया तो क्या करेंगे हम ये जो पहला सिमिलर पार्ट है उसको कट कर देंगे और जो दो नाउन है N1 और N2 तो N1 के पहले हम नॉट ओनली यूज करेंगे बाद में बटाल से यूज करके N2 लिखेंगे बाद में बचे वाला पार्ट छाप देंगे तो आंसर विल बी लाइक दिस नॉट ओनली राज बट ऑल्सो गीता वर्क्स हार्ड फिनिश नॉट ओनली राज बट ऑल्सो गीता वर्क्स हार्ड नाउन का है तो इस तरह से हम उसको सॉल्व करते हैं चलो अब बोथ एंड की तरफ जाएंगे हम और एक बार नॉट ओनली बट ऑल्सो आ गया कि बोथ एंड एज वेल एज बाकी सब अपने आप आ जाते हैं तो क्या करेंगे हम यहाँ पे बोथ एंड वापरता ना नॉट ओनली कट करा आणि त्याच्या लागी बोथ लिया मग नाउन ला नाउन राज बट ऑल्सो कट करा आणि त्याच्या लागी एंड वापरा मग उरलेला पार्ट कॉपी पेस्ट काय झालं मग बोथ राज एंड गीता वर्क हार्ड राज नाही तर गीता पण मेहनत करते खाली दोघं पण मेहनत करतात राज आणि गीता उत्तर एकच बोलण्याची पद्धत वेगळी राईट ओके आता आपल्याला आयदर ऑर वापरायचे विद्यार्थी मित्रांनो फार सोपा आहे लोशी सुबोध लक्ष द्या आयदर ऑर फार सोपा आहे कसा आहे तर बोध काढा आणि काय वापरा कैपिटल पहिला अक्षर हमेशा कैपिटल काढायचा आयदर राज ऑर वर्क हार्ड थैंक यू व्हाट अ ग्रेट रिस्पॉन्स यू आर गिविंग मी ओ माय गॉड नेक्स्ट नाउ वी वांट टू गो फॉर यूज बिसाइड्स बिसाइड फॉर्म्युला माहिती विद्यार्थी मित्रांनो तुम्हाला बिसाइड प्लस नाउन प्लस कॉमा प्लस रिमेनिंग सेंटेन्स हा आपला फॉर्म्युला आहे तरी पण टेन्शन घेऊ नका फक्त एकच मिनिट वेळ द्या मला माहिती तुमच्याकडे वेळ नसतो तरी पण मला एक मिनिट द्या सर्वांनी बोल कृपा तर आयदर कट करा आणि हा जो N1 आहे ना त्याच्या आधी काय घ्यायचं बिसाइड राईट मग N1 घ्या राज ते ऑर कट करून छान पैकी
ज्यांना कॉमा देता येत त्यांना राजीनामा द्या. लक्षात डिसाइड्स राज उरलेला पार्ट कॉपी करा. काय गीता वर्क हार्ड. थँक्यू थँक्यू. आता यूज एज वेल एज हे आम्हाला टॉपिक आहे बच्चेवाला लास्ट यूज एज वेल एज. तर डिसाइड्स कट करूया आपण. एन वन लिहा आणि कॉम्याच्या जागी एज वेल एज लिहा आणि उरलेला पार्ट पेस्ट करा. उत्तर का डिसाइडच्या जागी हे राज ना राज कॉमा काढून एज वेल एज आणि हे नाउन ला नाउन गीता दे वर्क्स हार्ड ला वर्क हार्ड गीता वर्क्स हार्ड. हैव अंडरस्टूड? यस सर. नॉट ओनली बट आल्सो बोथ एंड आइदर और बिसाइड्स राज हे आपण कंप्लीट केलेलं आहे. सर्वांच्या लक्षात आलं? थँक यू थँक यू. ऑल स्टूडेंट्स आर वर्किंग व्हेरी वेल हियर. ओके चलो अब हम दूसरा सेंटेंस देखने वाले हैं. वी वॉन्ट टू गो फॉर सेकेंड सेंटेंस. प्लीज पे योर अटेंशन. हाँ माय डियर स्टूडेंट्स लिसन मी. शी बॉट पेन अँड पेन्सिल फ्रॉम मार्केट. इथं पण एन वन आणि एन टू आहेत. इथं पण एन वन आणि एन टू होते पण ते पहिल्यांदा होते. राऊत लक्ष दे. आता हे सेकंड मध्ये आलेले पहिल्यांदा आले का ते नाही म्हणजे वर्कच्या नंतर आले. इथं वर्कच्या आधी होतं. वर्कच्या आधी राज आहे. इथं वर्कच्या आधी राज आहे का आता बॉटच्या आधी नाही म्हणजे सेकंडरी पोझिशनला आले. बरोबर आहे. मग आपण सेकंडरी पोझिशनला जाऊन पहिल्या एन वनच्या माग नॉट आणि हँड काढून जगाला माहिती. हँड काढून बटा असं वापरतो आहे की नाही. मग उत्तर काय? नॉट ओनली बटा असं तर शी बॉट. बरेच विद्यार्थी बॉटचंच नाव शी नॉट ओनली बॉट ऑफेन करतो तर ते चुकीचं आहे. कारण दोन सिमिलर पार्ट कोणते? पेन आणि पेन्सिल. त्यांचं नाऊन नाऊन असल्यामुळे नाऊनच घ्यावं लागते ना तुम्हाला. वर्कच्या मागे नॉट ओनली वापरून जमेल का? नाही. हे वक्त वाक्य नाहीच आहे. दोन वर्ब आलेत त्याच्यात नाही. इथे दोन मोब आलेले तेव्हा मी सांगेल तुम्हाला ते. ठीक आहे. तर मग शी बॉट नॉट ओनली पेन अँड काढून बट ऑल्सो पेन्सिल फ्रॉम मार्केट. ओके शी बॉट नॉट ओनली फॅन बट ऑल्सो पेन्सिल फ्रॉम मार्केट. ओके राईट. नॉट ओनली आलं की बाकी त्या आपोआप येतात तुम्हाला माहितीच आहे. तर मग आता बोथ हँड वापरायचे आपल्याला. मग बाहेर नॉट ओनली काढायचे आपल्याला आणि काय घ्यायचं विद्यार्थी मित्रांनो? आणि बटालचं काढून काय घ्यायचं? काही बंधू भगिनींचं लक्ष नाही माझ्याकडे मार खाणार आहेत. पा मग उत्तर शी बॉट बोथ पेन आणि बटालचं काढून अँड पेन्सिल. हे उरलेला पार्ट कॉपी पेस्ट. Any doubt? No, sir. Thank you, thank you. Now we want to go for either or. Either or is also very simple. काय करायचं? Both च्या जागी either and च्या जागी or. Any. तर बघा मग. She bought either pen, either pen or pencil from market. हा चला विद्यार्थी मित्रांनो आपल्याला आता आयदर ऑर लक्षात आलेला आहे तुमच्या सर्वांच्या. थँक्यू. आता आपल्याला ऍज वेल ऍज कडे जायचंय. ऍज वेल ऍज फार सोपा आहे. जे बोलायचं ते घरी जा. तर काय करायचे? ऍज वेल ऍज वापरताना आयदर कट करायचा आणि ऑरच्या जागी ऍज वेल ऍज वापरायचं. बघा मग उत्तर सी बॉट पेन ऍज वेल ऍज ओके थँक्यू. आता आपल्याला बिसाइड्स वापरायचे आहेत. सावधान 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 सगळ्यांचं लक्ष पाहिजे. हे बिसाइड अवघड आहे कारण आता पहिल्यांदा नाव नाही आहे. नाव आपले इथे आहेत पेन आणि पेन्सिल. आणि बिसाइड्स घ्यायचे मग बिसाइडचा फॉर्म्युला आहे बिसाइड्स प्लस एन वन बिसाइड्स प्लस प्लस कॉमा अँड काढून कॉमा द्यायचा. मग हे पेन्सिल फ्रॉम मार्केटला हे जोडायचं शी बॉल. आता हे मी एवढं स्पीड मध्ये बोललेलं बऱ्याच जणांना कळत नाही. मी बोर्डवर सांगतो बघा सर्वांचं बारकाईने लक्ष पाहिजे. बिसाइड्स कडा हे बिसाइड अवघड आहे. तर बिसाइड्स प्लस नाऊन आहे ना. मग मी बिसाइड घेतो आधी बी एस आय डी एस प्लस एन वन आहे. शी बॉट पेन अँड पेन्सिल मध्ये एन वन कोण आहे? पेन. गोविंद सोळंकी हुशार मुलगा लक्ष द्या. बिसाइड्स पेन
राइट हैंड काटून काय दिलं कामा दिलं ओके मग आता मुलं काय करणार घर बडीत पेन्सिल पुरा मार्केटली तर आणि शिबॉट कुठल्या तुझ्या पुढे पेन्सिल पुरा मार्केट शिबॉट तर असा जावा इशू लावू नका तर आधी सी बॉटल्या सब्जेक्ट आणि विटूल्या सी बॉट पेन्सिल फ्रॉम मार्केट ओके बिसाइड्स पेन सी बॉट पेन्सिल फ्रॉम मार्केट राइट एनी डाउट नो डाउट तर आपण आता विद्यार्थी मित्रांनो नाउन पहिल्यांदा आल्यास आणि नाउन मध्ये आल्यास हे दोन्ही पाहिले आता आपल्याला ऍडव्हर्ब ऍडजेक्टिव्ह आणि वर्बचे पाहिजे ऍडव्हर्ब ऍडजेक्टिव्ह आणि वर्बचे पाहिजे सर्वांनी लक्ष द्या ओके चला पाय हां पवार हां बुशरा दीपा गुड इवनिंग गुड आफ्टरनून ऑल चलो लक्ष द्या सर्वांनी ओके रेडी लेट अस स्टार्ट हां शी टीचेस इंग्लिश नाइसली शी टीचेस इंग्लिश नाइसली एंड हॅपीली पा मग आता नॉट ओनली बट आल्सो वापरायचे मग इथं एल वाय वाले वर्ड आहेत म्हणजे हे कोण आहेत विद्यार्थी मित्रांनो ऍडव्हर्ब आहेत हे कोण आहेत मग पहिले ऍडव्हर्बच्या माग नॉट ओनली नवीन विद्यार्थ्यांनी लक्ष द्या आणि दुसऱ्या ऍडव्हर्बच्या माग बट आल्सो आणि उरलेला पार्ट कॉपी पेस्ट आता हा सी टीचेस इंग्लिश नॉट ओनली नाइसली बट आल्सो हॅपीली पहिला ऍडव्हर्बच्या आधी काय घेतलं मी नॉट ओनली आणि हँड काढून मग सिमिलर पार्ट कोण आहे दोन ऍडव्हर्ब वाले कोणते इथं नाइसली आणि हॅपीली मग जिथं सिमिलर पार्ट असतात तिथं नॉट ओनली बट आल्सो लिहावं लागतो पहिला पार्ट नॉट ओनली घेतो दुसरा पार्ट बट आल्सो घेतो राईट आता नॉट ओनली आलं की तुम्हाला बाकी आपोआपच येतो मग विद्यार्थी मित्रांनो बोथ हँड बघा बोथ हँड कसं करतो आपण नॉट ओनलीच्या जागी बोथ आणि बट आल्सोच्या जागी हँड उत्तर आहे आपलं शी टीचेस इंग्लिश बोथ दोन्ही पद्धतीने बोथ नाइसली अँड हॅपीली ती दोन इंग्रजी दोन्ही पद्धतीने शिकवते छानपणे आणि आनंदाने लक्षात चला आयदर आर तुम्हाला माहितीच आहे आयदर आरला काय करतो आपण बोध काढून आणि हँड काढून बघा इंग्लिश आयदर तुम्ही काय करायचं आयदर कट करायचं आणि ऑर च्या जागी आयदर वापरायचं मग उत्तर आहे बघा शी टीचेस आयदर कट नाइसली एज वेल एज थँक्यू थँक्यू चला आता आपल्याकडं ऍडजेक्टिव्ह आणि वर्ब राहिलेत ऍडजेक्टिव्ह आणि वर्ब राहिलेत चला हे लक्ष द्या शी इज हार्ड वर्किंग अँड क्लेवर गर्ल वॉट कॅन बघा हार्ड वर्किंग गर्ल नाऊन आहे मग हार्ड वर्किंग काय ऍडजेक्टिव्ह क्लेवर काय कसली गर्ल क्लेवर कसली गर्ल हार्ड वर्क दोन्ही वर्ड हे गर्ल बद्दल माहिती नाऊन बद्दल माहिती सांगतात जेव्हा एखादा वर्ड नाऊन बद्दल माहिती सांगतो त्याला आपण ऍडजेक्टिव्ह म्हणत असतो इथे येत नाही दोन दोन वर्ड नाऊन बद्दल माहिती सांगत आहेत मग उत्तर लिहिताना विद्यार्थी मित्रांनो शी इज नॉट ओनली हार्ड वर्किंग बट आल्सो म्हणजे पहिला ऍडजेक्टिव्ह जे विद्यार्थी मित्रांनो पहिला ऍडजेक्टिव्ह काय घेतोय नॉट ओनली आणि दुसऱ्या ऍडजेक्टिव्हच्या आधी काय बट काढून काय गेलो आपण बट आल्सो कळालं तुम्ही म्हणता सर मग मला नॉट ओनली शीच्या आधी लिहिता येणार नाही का
शी सारखा वर्ड दुसरा आलाय का? आलं तिथे येईल ना, पण आलाय का? नाही. म्हणून सिमिलर क्लासचे दोन वर्ड तिथे येतातच, त्यातला पहिला नॉट ओनली घेतो, दुसरा बटर. राईट. आता बोल त्यानं वापरायचे, तुम्हाला माहिती ते नॉट ओनली काढून बोल आणि बटर तो काढून उतरायची. बोल हार्ड वर्किंग and clever girl. She is not only funny, she is both hard working and clever girl. Right? So the next, either are operate both kada either ya and kada or she is sorry she is either hard working or clever girl or clever girl. लास्ट. हा विद्यार्थी मित्रांनो, चला आपल्याला आता लास्ट कंटेंट घ्यायचा आहे, तो म्हणजे वर्कचा आहे. सी आयदर जागी आयदर कट केलं, हार्ड वर्किंग घेतलं, वर्कच्या जागी ऍज वेल ऍज बाकी द पार्ट पेस्ट. आता विद्यार्थी मित्रांनो, लास्ट वर्क आल्यास त्याचे नॉट ओनली बट ऑल्सो तसे करतात. माझे काही विद्यार्थी फार सिन्सिअर आहेत म्हणून ते माझ्याकडे लक्ष देत नाहीत, त्यांचा मी आभारी आहे. पा, she completed her homework and collected it from her teacher. तुम्हाला सुधरत नाहीये जगात, सगळ्या कॅलिफोर्निया अमेरिका जपान झरीबोरी परभणी सगळ्यांना माहिती. अँड काढून काय घेतात? पण आता या होस्टच्या वाक्यामध्ये नॉट ओनली कुठं घ्यायचं हा प्रॉब्लेम आहे. ठीक आहे, तर नॉट ओनली साठी आता तुम्ही काय करायचं माहिती काय द्या कधी पण. अँडच्या पुढे कोण आहे पहा, करेक्टेड ईडीए म्हणजे हे कोण आहे? असाच वीट माग असला तरच त्याचं काही खरं आहे, नाही तर काहीच खरं नाही. आहे का? आहे का? कम्प्लिटेड. पहिला विटू दे ना, पहिला विटू काय घेईल हँड काढून किंवा दुसऱ्या विटूच्या आधी हँड काढून फिनिश. हा तर चला, तर आता मी तुम्हाला एका मिनिटामध्ये सगळे सांगून टाकतो, मग मी उत्तर लिहिल कसं. सी नॉट ओनली बरेच मुलं ना, बरेच मुलं काय करतात माहिती का? बरेच मुलं हे शी कम्प्लिटेड नॉट ओनली हर होमवर्क असं लिहितात. तुम्ही तसं करू नका. शी नॉट ओनली कम्प्लिटेड शी नॉट ओनली कम्प्लिटेड हर होमवर्क but also corrected from her teacher. पुन्हा रिपीट करावे मी. हा आता या वाक्यात सुधरत नाही तुम्हाला काही, अँडच्या पुढचा वर्ड बघायचं कधी पण. V2 म्हणजे असा माग V2 असतोच, मग पहिला V2 काय घेईल नॉट ओनली आणि अँड काढून आणि V2च्या आधी बट ऑल्सो असं कॉम्बिनेशन आणि आयडिया आहे. राईट. चला आता बोटॅन वापरायचे विद्यार्थी मित्रांनो. नॉट ओनली काय घ्यायचं, शी बोथ कम्प्लिटेड हर होमवर्क आणि बटाचं काढून अँड करेक्टेड इट फ्रॉम हर टीचर करेक्टेड इट फ्रॉम हर टीचर. ओके, आता आयदर ऑर बोथच्या जागी आयदर आणि अँडच्या जागी मग पा. शी आयदर कम्प्लिटेड हर होमवर्क ऑर पूर्ण करे ऑर करेक्टेड वर करेक्टेड इट फ्रॉम हर टीचर. आणि आता आपल्याला लास्ट ऍज वेल ऍज घ्यायचं आहे. वर्ब मध्ये ऍडजेक्टिव्ह मध्ये बिसाइड्स होत नाही, जर नाऊनचं वाक्य असेल तर त्याच्यात बिसाइड्स होत असत. ओके, चला विद्यार्थी मित्रांनो ऍज वेल ऍज, तर ऍज वेल ऍज साठी आयदर कट करा आणि ऑरच्या जागी उत्तर आहे शी कम्प्लिटेड हर होमवर्क ऍज वेल ऍज corrected
corrected it from her teacher. She completed her homework as well as corrected it from her teacher. Have understood? Yes, sir. तर विद्यार्थी मित्रांनो आपण नाउन पहिल्यांदा आल्यास नाउन वर्बच्या नंतर असल्यास त्यानंतर ऍडव्हर्बचे नॉट ओनली बट ऑल्सो तसे ऍडजेक्टिव्हचे आणि वर्बचे आपण नॉट ओनली बट ऑल्सो बोथ अँड ऍज वेल ऍज आयदर ऑर बिसाइड्स पाहिलेले आहेत. तर सर्वांनी छान पद्धतीनं लेक्चर अटेंड केलं. सो आय एम टू मच थँकफुल ऑफ ऑल फॉर अटेंडिंग दिस लेक्चर. अँड इफ यू लाईक माय व्हिडिओ डू नॉट फॉरगेट टू लाईक शेअर अँड सबस्क्राईब माय चॅनल. Once again, thank you to all. Goodbye.